चायनीज पदार्थामध्ये व्हेज हक्का नूडल्स कोणाकोणाला आवडतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशाच ह्या टेम्पटिंग अशा चायनीज रेस्टॉरंट स्टाईल व्हेज हक्का नूडल्स घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि चवसुद्धा तीच रेस्टॉरंटचीच आहे. तर तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण आणि ह्या सगळ्याच भाज्या घातलेल्या आहेत. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची, भाज्या थोडं लांबसर अशा कापायच्या आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला ह्या भाज्या थोड्याशा हलक्या परतवून घ्यायच्या आहेत. नंतर मग त्याच्यामध्ये चिली सॉस, सोया सॉस आणि थोडासा अजिनोमोटो घालायचा आहे. थोडं आपलं रेग्युलर सॉल्ट पण घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुल असलीच पाहिजे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हे व्हेज हक्का नूडल्स आहेत हे, तर ते मी बॉईल्स करून घेतलेले आहेत, गार करून घेतलेले आहेत. नंतर ते इथं वापरलेले आहेत. थोडा पातीचा कांदा आहे, त्याची हिरवी पात आहे ती वापरलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही सेम रेस्टॉरंट स्टाईल आपले व्हेज हक्का नूडल्स तयार झालेले आहेत. थँक्यू.